मराठी स्टोरी लेख. सगळीकडे काळाकुट अंधार होता. कुत्र्याचा अधूनमधून भुंकणं आणि रातकिड्यांचा आवाज या व्यतिरिक्त भयान वाटत होतं. काजवे लुकलुकत घरावरून जात होते. सावित्रीच्या प्रसूती वेदना वाढत होत्या. आबाच्या विनंतीमुळे बाजूच्या साळीकाकू घोंगडी अंगावर घेऊन कंदिलाच्या उजेडात आबाला येताना दिसल्या. आबाच्या काळजात धस झालं. देवा पांडुरंगा, हे योजलेस रे परमेश्वरा. आबा पुटपुटला आणि पुढे हरिनामाचा जप चालू केला. कुई कुई आवाज जोरात ऐकू आला. हरीने रस्त्यावर भुंकणाऱ्या कुत्र्याच्या कंबरट्यात लाथ घातली होती. मेली अवेळी भुंकत असतात कुत्रं केकटत दूर निघून गेलं. तसा आवाज हळूहळू मंद झाला. हरी हालत डुलत होता. हरीची स्वारी आकाशात चांदण्या शोधत होती. दरवाजावर येताच हरी आबाला बघून थांबला. आबा, बायको इथे वेदनांनी विव्हळत असताना तू जा ताईला बघ, घेऊन ये लवकर. निखारे टाक, पाणी गरम करत ठेवलाय लेका, बाप होणार आहेस, जाताना बघत चल. आज अमावास बघ, रस्त्यावर कुठे काय टाकलंय असतं. हरी, पण आबा जा म्हणाल ना देव. बघतोय सगळं पांडुरंग्या, रात्री आता कुठे न्यायचं पोरीला, डॉक्टर बी कुठून आणायचा. साळीकाकूंनी दार उघडलं. दरवाजाच्या करकर आवाजाने आबा दचकून उठला. आबा, कापड आणि ऊन पाणी दे. लुगडी कापड आणि ऊन झालेलं पाणी ती घरात घेऊन गेली. पोरगी सुखरूप असू दे देवा. पांडुरंगा, सावित्रीची वेदना आबाला त्रास देत होती. आपल्या घरात नातवंड रांगणार, अंगाखांद्यावर खेळणार, आबाच्या इच्छा पूर्ण होणार, ह्या विचाराने आबाने देवाचे नाव घेतले. सावित्रीच्या विव्हळण्याने आबा कासावीस होत होता. हरी कुठे राहिला? कुठे रस्त्यावर पडला नाही ना? आबाने कंदील उचलला आणि रस्त्यावर जाऊन कंदीलवर धरून हाक दिली. कोणीतरी मदतीला या म्हणून कुकारा मारला. हु हु जोरात लांबून साद आली. देवा परमेश्वरा, धावून ये रे. आबा पुटपुटला. हरी लटपटत परत आला. बाबा, काय झालं? अरे जा तू झोप, तुला काय जमायचं नाही. सगळं गाव गवत मळणीत व्यस्त आहे. एकटी साळी कसं निभावून घेणार, कोण मदतीला नाही. एक लेक होती, ती दुसऱ्या घरी निघून गेली. म्हातारी असती तर कसं घर भरल्यासारखं असतं, संसार सुखाचा झाला असता. आशा बाळाची एवढी ओढ गोधड्या शिवून ठेवल्या होत्या. आंगडी टोपरी दोरीवर दिसत होती. एक छोटीशी टोपलीत काजळ पावडरचे डबे दिसले. सावित्रीला घरात मैत्रीण हवी होती. लेकीच्या स्वागताची तयारी सावित्रीने केली होती. आबा, आपल्या घरी पहिली बेटीच येणार. पहिली बेटी धनाची पेटी. आबाला मध्येच सावित्रीची आठवण झाली. सावित्री खूप आनंदी लेक आहे. पोरी, तुझी इच्छा पूर्ण होऊ दे. आबा पुटपुटला. रात्र ओसरली होती. ताई आणि 4-5 बायका घरात आल्या. पुन्हा लगबग सुरू झाली. सावित्रीचं विव्हळणं वाढलं आणि सावित्रीने जोरात एक जबरदस्त किंकाळी फोडली. सगळं स्तब्ध झालं. लहान मुलांच्या आवाजाने आबा आनंदित झाला. साळीकाकू बाहेर आली. आबा, लेक झाली, पण पोरीने खूप त्रास दिला बघ. देव पावला हे पांडुरंगा. माझी सावित्री लेक कशी आहे? आबाने न राहून विचारले. आबा, बरी आहे. साळीकाकूनं स्मित हास्य केलं. सगळं गाव अंगणात जमा झालं होतं. आबाच्या कुकाराने गावाला निरोप मिळाला होता. आबाने सगळ्यांचं स्वागत केलं. आबा सावित्रीकडे वळाला. सावित्री, देव पावला. सावित्री, होय आबा, आपल्या घरी लेक जन्माला आली, माझी लेक. मित्रांनो, तुम्हाला लेक ही कथा कशी वाटली कमेंट करून कळवा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.